निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम सर्व वारकरी भाविकांना जय हरी नमस्कार। आज दिनांक 14 जुलै 2023 रोजी पायी दिंडी सोहळा समारोप कार्यक्रमानिमित्त खासदार धर्मवीर मोरेश्वरजी सावे क्रीडा संकुल विजयनगर येथे LED स्क्रीनद्वारे दिंडीत आनंद घेतलेला भाविकांची चित्रफीत दाखवण्यात येणार आहे। त्याचा सर्वांनी आनंद घ्यावा। तसेच समाजसेवक प्रमोदजी खाडे यांचा वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळाही येथे आयोजित करण्यात आलेला आहे। त्यामध्येही सहभाग घेऊन आनंद व्यक्त करावा। जय हरी। शुभेच्छुक बाळकृष्ण शेवंते सर, विशेष कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र शासन।